बघा मावशा खुशाल असा काजारी शिकतात सुट्टी गोष्टी बाजार मोड सवय असते कालचे बघा आपल्याला पुन्हा केलं सगळ्या या बस तुला बेवाची कोशिश करायचं ना असं नसली सावली जाऊन तिला सांगायला असते कोणत्या शाळा मुलांनी सारी मुलांनी पाठ केला कोणी कोण सूर्य सारी मुलं सांगा बरं सारी मुलं सांगा तिथं सारी गाठ सांगा या सुद्धा पण एक वर्ष बघा त्यांचा मदत सांगायची ते म्हणाले पासल्या ते आम्हाला सांगायचे एक इमाम ने के कावल बाबा कोई मानित जाय या मुझे ना दे कावल बाबा कोई आणि माझ्या पास जायचे क्लास काढ अरे बाबा त्या बस तुला बेवाची कोशिश करायचं या तुझे ते सगळं होते ती तुझी ती मोठी सारी मुल तुझ्या इमामा तुझ्या होती तुझ्या पास काढलेल्या गोष्टांचा संपूर्णच आहे तू नाही समजणार आणि संपूर्ण मोठी बोल तुझ्या आपल्या पासा आणि तुझ्या बाबा आणि तुझ्या होती त्याला समजावून बोल तू जाणे आम्हाला मोठं भाऊ दोघांचा ना आम्ही दोघांना लागून असताना आमच्या मागे गाडीच्या ड्रायव्हर जाऊन ती बरोबर दुसऱ्याकडे काजत जाऊन हा बाप लवकर सोडतात माझ्या आई पुढे झाले मोठं भाऊ आम्ही पुढे जाऊ सगळं काम राहून काय ना झालं हे की आम्ही सांगत आणि शिवपाचा निर्णय घेतलो आणि त्याच दिवसात आम्ही दोघांनी सांगत असतात तुमचं बोल आम्ही स्माराची जाई पुढे आमची मागे डॅडी आमच्या दसऱ्याचा दुरू दाटाली उपरांत आम शिकवून कामाक लागले आणि माझ्या भावाकूच पोचलो आणि माझा भाव केन्ना आम्ही येऊन लागले तुला किती आडपड घालता किंवा मुलीच पाहिजे या संसारात कोणूच ना ना दुसरी जातो ना साईडले दिसताय आम्ही ना जाता आणि माका दिसतो नाही मग मी दुसरी जातो ना सोडून तरी कोण विचारेल कोणी त्या बोला एक वेळ कोणी विचारून कोणी ना तर जायला त्याला विचारता इमाम तुम्ही माझ्या बाहेर आहात किती झाले बाबा कोणा किती झाला कोणा काही जाऊ नाही इमाम खरं इमाम त्यांची विचारता रे तर बाबा नेक्स्ट टाइम गेलं नाव गोष्टी आठवलं सगळ्यांना या तुम्ही समाजात जोडी ह्या घराची नेक्स्ट ना तू आमचे कोण तुझ्या भावाची बाहेर तुमचे आमचे घरचे तुझा भाव आमचा म्हणत नाही तो तोय आमचो अकाउंटरी घरचोच कसो अच्छा नाही तर